नमस्कार, जयश्रीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत व्हेज दम बिर्याणी। व्हेज दम बिर्याणी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण भाज्या मॅरिनेट करून घेणार आहोत। इथे मी 1 वाटी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे, 1 वाटी चिरलेला बटाटा, 1 वाटी फ्रेंच बीन्स, 1 वाटी फ्लॉवर, 1 वाटी गाजर। हे सर्व मी मध्यम आकारात चिरून घेतलेलं आहे, हे जास्त बारीक चिरायचं नाही। 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 2 चमचे अद्रक लसणाची पेस्ट, 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 वाटी दही, पुदीना, दोन चमचे लाल तिखट। त्या ठिकाणी तुम्ही बिर्याणी तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तिखट कमी जास्त करू शकता। अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, आता हे हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। भाज्या मॅरिनेट होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तुम्ही डायरेक्ट वापरलं तरी चालेल किंवा 10 ते 15 मिनिटं झाकून बाजूला तुम्ही ठेवू शकता। भाज्या मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण कांदा तळून घेऊयात। या ठिकाणी मी 5 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत। हे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत। या ठिकाणी गॅस हा मध्यम आचेवर असावा, नाहीतर कांदा करपेल। सो आपल्याला क्रिस्पी होईल असा तो तळून घ्यायचा आहे। कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे। आता आपण हा एका प्लेट मध्ये काढून घेऊया। बाकीचा कांदा मी असाच तळून घेणार आहे। कांदा लवकर तळण्यासाठी त्याच्यामध्ये तळताना थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे कांदा फ्राय व्हायला जास्त वेळ लागणार नाही। इथे मी कढई गरम केलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण 4 चमचे तेल घेतलेलं आहे। या ठिकाणी ज्या तेलामध्ये कांदा फ्राय केला होता तेच तेल वापरलेलं आहे। 2 चमचे तूप, हे तेल गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून व्यवस्थित फ्राय करायचं आहे। फ्राय झालं की याच्यामध्ये मॅरिनेट केलेल्या भाज्या टाकायच्या आहेत। आता या भाज्यामध्ये तळलेला कांदा टाकायचा आहे। साधारण 1 वाटी तळलेला कांदा मी इथे वापरलेला आहे। कांद्यामुळे बिर्याणीला खूप छान टेस्ट येते। आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं
ह्या भाज्या लो फ्लेमवरती शिजण्यासाठी ठेवणार आहोत। भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत। भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊयात। त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 5 ते 6 ग्लास पाणी घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये 3 तमालपत्र, 1 दालचिनी, 3 इलायची, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे, 1 चमचा मीठ। या ठिकाणी मीठ जास्त वापरायचं आहे कारण आपण नंतर भातातलं पाणी बाजूला काढणार आहोत। 1 चमचा तेल। आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। पाण्याला उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण 4 वाटी बासमती राईस टाकणार आहोत। हा राईस मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेला होता। आपल्याला हा राईस 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे, पूर्णपणे शिजवायचा नाही। राईस 70 ते 80% शिजलेला आहे। आता आपण गॅस बंद करून याच्यातलं पाणी काढून घेऊयात। हे पाणी फेकून द्यायचं नाही कारण बिर्याणी जर ड्राय होते असं वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 ते 2 वाटी हे पाणी ॲड करू शकता। ह्या ठिकाणी भाज्या शिजलेल्या आहेत। आपण लेयरची बिर्याणी बनवणार आहोत। त्यासाठी 1 बाउल भाजी बाजूला काढून ठेवणार आहोत। ह्याच्यामध्ये तुम्ही पनीर देखील ॲड करू शकता। बराच वेळा प्रश्न पडतो की भाज्यांचं प्रमाण किती घ्यायचं आणि राईस किती घ्यायचा। तर तुम्ही 200 ग्रॅम तांदूळ वापरणार असाल तर 200 ग्रॅम भाज्या वापरायच्या। नाहीतर कधी कधी असं होतं की भाज्या जास्त होतात आणि राईस कमी होतो। एक वाटी भाजी आपण बाजूला काढून ठेवलेली आहे। इथे आपला भाजीचा पहिला लेयर तयार आहे। आता आपण ह्याच्यावरती दुसरा लेयर देणार आहोत, तो राईसचा। आता ह्याच्यावरती तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना आणि थोडासा बिर्याणी मसाला स्प्रिंकल करायचा आहे। आता तिसरा लेयर आपण ज्या भाजी बाजूला काढून ठेवलेल्या आहेत त्या आता वरून आपण टाकणार आहोत। हा चौथा लेयर राईस टाकून परत त्याच्यावरती कांदा, कोथिंबीर, पुदिना आणि थोडासा बिर्याणी मसाला स्प्रिंकल करायचा आहे। जर तुम्हाला कलरफुल बिर्याणी हवी असेल तर तुम्ही जो फूड कलर असतो तो पाण्यामध्ये मिक्स करून थोडासा वरून घालू शकता। त्याचबरोबर तुम्ही केशर पाण्यामध्ये घालून देखील वरून टाकू शकता, त्याने फ्लेवर खूप छान येतो। मी या ठिकाणी केशरचं पाणी घातलेलं नाहीये।
बिर्याणी ड्राय होईल असं वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही 1 ते 2 वाटी भाताचं पाणी ॲड करू शकता। आता ही बिर्याणी कव्हर करून 20 ते 30 मिनिटे लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे। बिर्याणी करपू नये म्हणून या ठिकाणी मी एक जाड लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे। आता गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला हे 20 ते 30 मिनिटे शिजवायचं आहे। 30 मिनिटे झालेली आहेत। आता आपण हे झाकण काढूयात। खूप मस्त असं स्मेल येत आहे। याच्यावरती तुम्ही वरून तूप देखील टाकू शकता। तर ही बिर्याणी मी एका डिशमध्ये काढून घेत आहे। ही बिर्याणी रायत्यासोबत खूप छान लागते। नक्की करून पहा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा। थँक्यू।